पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण हद्दीत अंबिकापूर चितोडा येथील रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 अंबिकापूर हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे या सदराखाली बऱ्याच पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल असून सदर समूह अत्यंत धोकादायक, समाज विघातक कृती करणारा असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक सुनील कडासणे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली इस्ते क्रमांक 1/2023 3(1) महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांचा विघातक कृत्यांना आळा घालण्याचा अधिनियम 1981 अन्वये प्रस्ताव तयार करून मंजूर करिता जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्फतीने सादर करण्यात आला होता. सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी मंजूर केला असून त्यामध्ये रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 वर्ष अंबिकापूर चितोडा तालुका खामगाव यास 1 वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश केल्याने त्यास दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. नमूद प्रस्ताव हा खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ, पोलीस कर्मचारी प्रफुल्ल गाडेकर, रांशी पुसाम, कैलास चव्हाण, मुकेश इंगळे यांनी तयार करून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सादर करण्यात आला होता अशी माहिती आज 22 डिसेंबर 2023 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांनी दिले. एबी न्यूज मराठीसाठी मोहम्मद फारूक खामगाव. पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण जिल्हा बुलढाणा हद्दीत ग्राम अंबिकापूर चितोडा येथील राहणारा रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 वर्ष राहणार अंबिकापूर हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्याविरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे यासारखे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बरेच गुन्हे, जवळपास 10 गुन्हे दाखल होते. त्यामुळे पोलिसाला दाखल होते सदर इसम हा त्याचे हे कृत्य अत्यंत धोकादायक व समाजाच्या समाज विघातक कृती करणाऱ्या त्याच्या एक मनोवृत्ती बनली होती. त्यावरून त्याच्यावर नियंत्रण मिळवण्याच्या उद्देशाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कळासणे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अशोकजी थोरा साहेब व आम्ही म्हणजे उप पोलीस अधिकारी खामगाव आम्ही मार्गदर्शन करू खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनकडून त्याच्याविरुद्ध इष्टगाशा नंबर 1/23 3(1) महाराष्ट्र झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले धोकादायक व्यक्ती यांचा त्या विधायक त्यांना आळा घालण्याचा अधिनियम 1981 अन्वय म्हणजे MPDA ऍक्ट अंतर्गत त्याच्यावर प्रस्ताव तयार करून तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलेला होता. त्या प्रस्तावास अनुसरून व त्याच्या त्या कृत्याला अनुसरून माननीय जिल्हा पोलीस जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी सदरचा प्रस्ताव मंजूर करून आरोपी म्हणजे स्थानबद्ध इसम रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराळे वय 37 वर्ष राहणार अंबिकापूर चितोडा तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा यास 1 वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश दिनांक 21/12/23 रोजी काढण्यात आला असून त्या आदेशाप्रमाणे त्याला स्थानबद्ध करून बुलढाणा जेल येथे दाखल करण्यात आलेला. सदरचा प्रस्ताव खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ, सपोनी प्रफुल्ल गाठेकर, पोपरी राची पुसाम व हेड कॉन्स्टेबल चव्हाण, मुकेश इंगळे यांनी परिश्रम करून व्यवस्थित तयार करून तो जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करून सदर इसमास 1 वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले. या कारवाईमुळे निश्चितच समाजाला मध्ये असलेली भीती दूर होण्यास आपल्याला मदत होईल.